दीपक आमटे सरांकडून ही बातमी समजली. निष्पाप जीव पाण्याच्या शोधामध्ये इकडे पडलेले आहे. बोला ना साहेब. ही विहीर आपण बघू शकतो रात्रीच्या. आहे नामदेव आहे. ठीक आहे. आता नाही लोक खाली उतरायचे. शिडी सैल सोडायची का जरा. नाही नाही धरलेली आहे. सैल सोडतो. बारीक वाटत. ते सिंग लागतील बरं का. ते सिंग लागतील. चितळी गावामध्ये एका कोरड्या विहिरीमध्ये 5 हरणं एकाच वेळी पडलेली आहेत. हे हरणं आपण पाहू शकतो. 1 हे 2 3 या ठिकाणी एक छोटं पिल्लू आहे. 4 आणि या ठिकाणी हे जखमी अवस्थेमध्ये एक 5वं हरिण आपल्याला दिसतंय. डिपार्टमेंट सोबत शंकर भाऊ या ठिकाणी आपल्याला टोपी घातलेली दिसत आहेत. शंकर भाऊंनी आत उतरून त्यांच्यासोबत त्यांचे टीममधले जे लोक आहेत या सर्वांनी यांचं रेस्क्यू केलेलं आहे. आता या हरणांना आपण निसर्गामध्ये परत सोडणार आहोत. शंकर भाऊ किती हरणं होते. 5 हरणं होते. तुम्हाला भीती नाही वाटली त्यांना पकडताना. भीती कशाची. ते आपल्यासारखीच. दीपक आमटे यांनी ही माहिती दिलेली आहे. अतिशय तळमळीनं निसर्गासाठी काम करणारी ही मंडळी आपण पाहतोय. रात्रीचे 9 यांनी हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. यांना आता निसर्गामध्ये सोडण्यासाठी चालवलं आहे. हे रात्रीची वेळ आहे. यांना आता निसर्गामध्ये सोडून द्यायचं आहे. एकेकाला सोडा. एकेकाला पुढे घ्या. हा चालू. आणि कुठे सगळी गर्दी सगळ्यात माझ्याकडे. सगळे 1-2 म्हणलं का सोडायचं. पंचा सोडी देत. रुमाल सोडी देत. इकडे घ्यायचं. सोडा.